शांत बस. सोड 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 मोकळा सोड. अरे ते वाकून टाकत ते. सोड ना. म्हणजे नको मारू म्हण. उडायला रे होते. त्याला वाटतं खायलाच आणले. ते काढू ते काढू ते काढू. नको जाय त्याला ते बाहेर सोड. बाहेर सोड. जास्त झालं अरे जास्त झालं जास्त झालं. बाहेर काढ बाहेर काढ त्याला. जाऊ बाहेर. अरे जात नाही बाहेर. गेलो. तिकडे गेला. पाणी सुटलं तोंडात. जवळ जवळ जवळ. पंजा मारून दिलं होतं. बस वय तिकडे हे बांध. इकडे जास्त